मुंबई कोकणसह विदर्भ मराठवाड्यात पावसाची तुफान अशी बॅटिंग सुरू आहे. जनजीवन यामुळे विस्कळीत झाल्याचंही चित्र पाहायला मिळते. विदर्भ आणि मराठवाड्यातही पावसाला सुरुवात झाली. विदर्भातील यवतमाळ वाशिम बुलढाणा इथं विजांच्या गडगडाटांसह काही ठिकाणी जोरदार पाऊस सुरू झालाय. मराठवाड्यातील औरंगाबाद जालना लातूर बीड परभणीतही मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळत आहे. मुंबईमध्ये सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे चुनाभट्टी रेल्वे स्थानकात मोठ्या प्रमाणात पाणी भरलं असून मुंबईची जीवनवाहिनी हर्बल लोकल ठप्प झाली आहे. पुढील काही तास असाच पाऊस सुरू राहिला तर जे मुंबईकर अत्यावश्यक सेवा देण्यासाठी बाहेर पडले होते आणि ते लोकलचा वापर करत होते त्यांना मात्र घराकडे परतताना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागणार आहे. चुनाभट्टी रेल्वे स्थानकात लोकलच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळतात. सकाळपासूनच मी सकाळ लवकर घरातून बाहेर निघालो, परंतु आल्यानंतर रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर पाहिलं तर त्या ठिकाणी रेल्वेच नव्हते. मला इथे येऊन कमीत कमी पाऊण तास झाला आहे की ट्रेन अजून सुद्धा चालू झाली नाही. कधीपर्यंत ट्रेन चालू होणार त्याची प्रतीक्षा सध्या मी करत आहे. मला जॉबवरती देखील लवकर पोहोचायचं आहे, तर उशिरा पोहोचलं तर लेट मार्क देखील पडेल. त्यामुळे ट्रेन कधी चालू होते याकडे माझं लक्ष आहे. लवकर लवकर ट्रेन चालू झाली पाहिजे तर लवकर मी जॉबला जाऊ शकतो. ब्युरो रिपोर्ट, एसबीएन मराठी.